आणि आम्ही आता आलो आहे रिसॉर्टमध्ये, वाईल्डनेस्ट बाय गुलमार्ग. आमचं हे जे रिसॉर्ट आहे ते बफर एरियामध्ये आहे, म्हणजे आमच्या रूमच्या समोरूनच बाउंड्री लाईन चालू होते. इतकं जंगलाच्या मध्ये आमचं जे रिसॉर्टमध्ये रूम आहे ती आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे आतमध्ये आणि आता आम्ही फायनली आलो आहे आमच्या रिसॉर्टमध्ये. तर ही रूम आहे माझी पुढच्या 1-2 दिवसाकरता. तर खूप छान आहे आणि खूप जास्त थंडी आहे की आम्ही आमची जे दुसरं रिसॉर्ट होतं तिथून तर आम्ही आलो, पण तिकडे आल्यानंतर आम्हाला लगेच जंगल सफारी मिळाली. सो आम्ही जंगल सफारीला गेलो आणि मग तुम्ही सगळं व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी कुठे गेले, आम्ही पूर्ण जंगल सफारी करून आलो. आणि आता फायनली संध्याकाळी आम्ही 7 वाजता रिसॉर्टमध्ये आलेलो आहे आणि खूप छान रिसॉर्ट आहे. केट फैमिली की एक बंदी और आ गई. कौन आ गई बंदी यहाँ पे? ये केट फैमिली की तो है, लेपर्ड भी इसी की फैमिली का और टाइगर भी इसी की फैमिली का. ये खाने का गिरा है ना उधर, क्या खा रही है? पपड़ी. ले और गिरा है, गिरा. नहीं, उसको ऊपर बिठा के खिलाना, इसको ऊपर बिठाना, ऊपर उठा ले. भूख लगी, इसको भी अपन खिला देंगे. अरे दिला देंगे पर उसको उठा तो सही प्रियंका. उठा रही ना मैं, तुम थोड़ा साइड में हो जाओ, अभी तक तुम उठा हम रही उठाएंगे तो वो भाग जाएंगे. नहीं बाकी गोलू तो उठ जा, उठा देगी प्रियंका. मत करो, वो चिढ़ जाएगी, ऐसे मत कर. मैंने बोला ना ये. इसको देख के भागा था मेरा गोलू. पानी में नहीं गया. उसको चाना खिला. ए मारे मत, लपड़ मारती वो. अरे नहीं लपड़ नहीं. वो नहीं मार रहा, वो खेल रहा है. आणि आम्ही इथे टायगर वगैरे बघायला आलोय. आणि ही कोण असते टायगरची, कोण म्हणतात तिला? मौसी ना. तर हिला मराठीत असं म्हणतात की टायगरची मावशी असते, तसं ही आमच्या रूम मध्ये आलेली आहे आणि हॉटेलवाल्यांनी हिला पाळलेली आहे. ते म्हणतात की काळ्या मांजरांना वगैरे पाळणे, बट असं काही नसतं. हे प्राणी इतके इनोसंट असतात ना की त्यांना बघून असं वाटतं की नाही, असं काही नसतं. सो खूप जास्त क्यूट आहे ही. अहो किती गोडे नाही. ये ले चलना भर के गाड़ी में. हाँ ले चल गाड़ी में भर के. मग आता आम्ही नाश्ता करतोय, चहा आणि भज्यांचा. आणि मग इथून पुढे आम्ही जाणार आहे आमचं रिसॉर्ट बघायला. तर अंधारामध्ये खरं क्लिअर नाही दिसू शकत, पण दाखवते. तर ही जी समोरची प्लेस आहे ही कपलसाठी बनवलेली आहे की जर तुम्ही कपल आलात तर इथं छानपैकी बसून मस्त काही गेम्स वगैरे खेळू शकतात. तर आम्ही इथं बसून फोटो क्लिक करतोय आता. आणि फोटो वगैरे क्लिक करून झालेले आहे. तर आता आम्ही जाणार आहोत आमच्या रूमसमोर, कारण रूमसमोर एक सरप्राईज आहे, तुम्हाला सांगतेच मी. तर जाता जाता आता तीर्थूचं असं म्हणणं आहे की मम्मा तुम्हाला कडावरच उचलत नाही. तर मी तिला कडावर उचलून आता चालली आहे इथून, पण ती इतकी जड आहे की तिला मी परत खाली उतरवलं. तर चला मग जाऊयात. आणि हे जे मदाईचं हॉटेल आहे वाईल्डनेस्ट बाय गुलमार्ग, तर इथं ही एक छान व्यवस्था आहे की तुम्ही तुमच्या रूमसमोर सेपरेटली तुमचं बोनफायर असेल आणि जे तुमचं डिनर आहे ते तुम्ही तुमच्या बोनफायर जवळच घेऊ शकतात. रात्रीचे वाजले आहेत तिथं आता 11 वाजले आहेत आणि खूप जास्त थंडी आहे. आणि आमचं जे हॉटेल आहे ते बफर झोनमध्ये येतं. तर आम्ही सगळेजण इथं बाहेर बसून, तुम्ही बघू शकता ही जी बाउंड्री वॉल आहे याच्यानंतर डायरेक्टली जंगल चालू होतं. आणि आता आम्ही इथं बॉनफायर लावून बसलेलो आहे. तर आता टाईम आहे तो म्हणजे गेम्स खेळण्याचा, कारण जर बोनफायर आहे, थंडी आहे, तर गेम्स तर झालेच पाहिजे. मग आता आम्ही गेम्स खेळणार आहोत, लाईक डान्सिंग, सिंगिंग. तर सगळ्यात फर्स्ट नंबर आमचा आहे आणि आता आम्ही करणार आहोत डान्स. खूप मज्जा केली, खूप मस्ती केली, खूप छान वाटलं. डान्सच्यानंतर मग काय सिंगिंग जे आम्ही कॉम्पिटिशन केली, असं खूप काय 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 केलं. आणि मग त्यानंतर ये कपल डांस हो गया है. बारीक, ओए बारीक. कितने आपके पास कितने पैसे हैं? नगद कितने?
500 रुपये 500. तर आता खूप जास्त थंडी वाजते आहे आणि वाजले आहेत रात्रीचे 12. खूप मज्जा मस्ती केली. ग्रंथुने आणि तीर्थुने पण डान्स केला आणि आमच्या रूम्स आहे. तर चारी बाजूने शांतता आहे आणि आता आम्ही खूप जास्त लेट झालेलो आहोत ॲक्च्युली. तर आता टाईम आहे डिनरचा आणि डिनरमध्ये आम्ही खूप छान काय काय मागवलं आहे. तर ही माऊ आहे, ही पण सारखी शेकोटीजवळ येऊन बसती आहे. तर बफर झोनमध्ये आम्ही बसलेलो आहे. खूप जास्त थंडी आहे, बोन फायर आहे. तर आम्ही मागवलेली आहे चिकनची ग्रेव्ही आणि तंदुरी रोटी, राईस. तर आता आम्ही जेवणार आहोत. आणि हो गाईज, उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. कारण आमच्या गाईडचं असं म्हणणं आहे की उद्या आपण सकाळी 4 वाजता निघणार आहोत जंगल सफारीला. तर 99% टायगर दिसण्याचे चान्सेस आहे. तर बघूया आता उद्या टायगर दिसतो का. तर आम्ही आता खूप जास्त हॅप्पी आहोत कारण उद्या आम्हाला होऊ शकते टायगर दिसेल. तर चला मग आता जेवूयात. तुम्ही पण चला जेवायला आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं सो प्लीज सबस्क्राईब करा TNG प्रियंकाज वर्ल्ड. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट अँड टेक केअर.